काल औरंगाबाद जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यामधील काकासाहेब शिंदे या मराठा तरुणाने आंदोलनादरम्यान आरक्षणाच्या मागणीसाठी गोदावरी नदीत उडी घेऊन आत्महत्या केली. या घटनेचे पडसाद आता संपूर्ण राज्यभर उमटायला लागले आहेत. सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी आज बंदची हाक दिली असून आंदोलनाचा सर्वात जास्त प्रभाव मराठवाड्यात जाणवत आहे. कार्यकर्त्यांना आवरण्यासाठी गेलेल्या पोलिसांच्या गाड्यासह अग्निशमन दलाच्या गाड्यावर तुफान दगडफेक करत तोडफोड केली आहे. यावेळी आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांनी अग्निशमन दलाच्या दोन गाड्यांना देखील आग लावली आहे. संपूर्ण परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून आंदोलकांना आवरण्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.